जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक। स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्लॉग मध्ये। होप तुम्ही सगळे मजेत असाल आणि गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना। आय डोंट नो व्लॉग तुमच्यापर्यंत कधी येतोय, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, बट माझ्यासाठी गुड मॉर्निंग आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा गुड मॉर्निंग। आणि सकाळचे वाजलेले आहेत, 6:30 होत आलेले आहे, 6:25 झालेले आहेत आणि माझी सगळी क्लिनिंग झालेली आहे, एक्सरसाइज झालेली आहे, फ्रेश झालेली आहे मी, देवपूजा झालेली आहे, त्यानंतर मेडिटेशन झालं आहे, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत। जेवण आज बनवायचं नाही आहे कारण आम्हाला आहे उपवास, आणि उपवासामध्ये काय खायचा हा मोठा प्रश्न पडतो कारण कालसुद्धा उपवास होता, त्यामुळे आम्ही कालसुद्धा साबुदाण्याची खिचडी वगैरे केली होती। सो आज बघू साबुदाण्याचे वडे वगैरे करेन, आणि असं काही एवढाच प्लॅनिंग आहे, असं काही ठरवलेलं नाही आहे आत्ता तरी की हे करू ते करू। सो बघू आज दिवसभरामध्ये काय करतो आहे, मी नक्की तुम्हाला दाखवेन आणि तुम्हालासुद्धा बघायला मजा येते व्लॉग्स, आय गेस, मी गेस करते फक्त। सो चलो भेटूयात आपण दिवसभरामध्ये काय काय करतो ते तुम्हाला सांगतो, सी यू। इकडे मी पिते नारळ पाणी, हे आहे नारळ पाणी, आणि मला हा मग कमी पडला त्यामुळे मग मी इकडे सुद्धा घेतलेलं आहे थोडं, आणि मलई आहे, मलईवाला सांगितलं होतं मी त्यामुळे। हे बघा, आता हा द्यायचा आहे मला टाकून बाहेर डस्टबिनमध्ये। सो चलो एन्जॉय करते सकाळी सकाळी नारळ पाणी। मित्रांनो, मी चाललेली आहे मंदिरामध्ये। जसं की आज आहे मंडे आणि श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे असं ठरवलं की सकाळीच मंदिरामध्ये जाऊन येते। सो बघूयात आपण आणि दाखवते तुम्हाला, जर पॉसिबल झालं तर। आय नो मंदिरामध्ये भरपूर ठिकाणी शूट करून देत नाही, पण माझ्या बाबतीत असं कधीच झालेलं नाही आहे। मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा व्लॉग करते आणि मंदिरामध्ये जाते तेव्हा तेव्हा ना असं भरपूर वेळा झालं आहे की मी शूट करते, मोबाईल घेते शूट करते, पण कोणी आजपर्यंत बोललेलं नाही आहे की म्हणजे क्लोज कर किंवा मोबाईल ठेवून दे किंवा मोबाईल यूज करू नका, व्हिडिओ करू नका, असं कधी मला आतापर्यंत ऐकू आलेलं नाही आहे। होप आज सुद्धा तसं असेल। सो एनिवे चला भेटूया आपण, आणि इवन येताना मला काही मार्केटमध्ये पण जायचं आहे, थोडंफार भाजीपाला वगैरे बघते काय आहे का। एनिवे चल सी। नको येऊस माझ्याकडे, काय नाही आहे खायला, काहीच नाही आहे खायला, काहीच नाही आहे माझ्याकडे खायला, नाही आहे खायला, काही नाही आहे। फायनली मी आलेली आहे मंदिरामध्ये, आणि जर तुम्ही बघालच तर मी पहिला घेतलं ॲक्च्युली भगवान शंकरांचं दर्शन, कारण सोमवार होता, आणि त्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, आणि पुन्हा म्हटली जाता जाता एकदा भगवान शंकरांचं दर्शन घेते आणि मग मार्केटमध्ये जाते, कारण मंदिराच्या बाहेरच आहे आपली, जर भोलेनाथ जर आपले दिसले तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते। हे बघा, आणि मग त्यानंतर दर्शन वगैरे घेऊन मी गेली मार्केटमध्ये, आणि मला मार्केटमध्ये जायचंच होतं एनी हाव, कारण ना टोमॅटो वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या घ्यायच्या होत्या, लसूण वगैरे हे जे आहे ते घ्यायचं होतं त्यामुळे। आणि ही मूर्ती किती छान दिसते तुम्ही बघाच, महालक्ष्मीची, खूप प्रसन्न वाटतं। आणि इथे अद्रक वगैरे होतं, कोथिंबीरच्या दोन जुड्या जर पाहिल्या तुम्ही तर एक जोडी कोथिंबीरची 20 होती, म्हणजे दोन जुड्या 40 होत्या। मला कोथिंबीर वडी करायची होती, पण नंतर मी म्हटलं मला 10 चांगले मिळत होती, सो उगाचंच का मी 20 घेऊ, त्यामुळे मी कॅन्सल केली आणि एकच घेतली, फक्त दोन कॅन्सल केल्या। मिरची वगैरे घेतली, मिक्स मिरची घेतली, एक तिखटवालीसुद्धा आणि आपली नॉर्मलसुद्धा, लिंबू वगैरे घेतलं, तर हे सगळं मला घ्यायचं होतं। आणि लिंबू तर मँडेटरी आहे, जे मला लागतंच, जसं की तुम्ही भरपूर वेळा पाहिलेलं आहे की मी माझ्या प्रत्येक जेवणामध्ये लिंबू ॲड करतेच, कारण ते डायजेशनसाठी खूप चांगलं असतं। त्यानंतर मग बाजूलाच ना मला अचानक सगळे गरम मसाले वगैरे दिसत होते, मग विचार केला की चला हे सुद्धा घेऊया। जिरं माझ्याकडे होतं, पण ना मला असं वाटलं की मी जिरं पूड वगैरे घरीच करू शकते, व आपण बाहेरून परचेस करण्यापेक्षा, त्यामुळे मग मी जिरा घेतला थोडासा जिरं पूड करण्यासाठी। आणि काय होतं माहिती आहे का, अच्छाने जिरपूड वगैरे आपण जर घेतली आणि ती जर आपण पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये बॉईल करून जर आपण घेतली ना, तर डायजेशन खूप छान होतं, मेटाबॉलिझम छान राहतं। तर हे मी इथे बरंचसं काय काय घेतलं, दालचिनी पावडर घेतली वगैरे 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 वगैरे, सो अँड सो। टोमॅटो 20 एक किलो बोलल्याबरोबर मी तिकडे गेली, पण चांगले नव्हते, सो मी नाही घेतले। आणि कांदे जर बघाल तर इकडे कांदे खूप छान मिळतात, हे समोर दिसत आहेत ग्रेडवाले ते 35, आणि इथे वर एका कोपऱ्यामध्ये दिसत आहेत त्या ज्या लेडी आहेत त्या ताई, त्यांच्या उजव्या हाताला ते मी घेतले, ते 40 होते। घरी आलेल्या फ्रुटी प्यायले कारण भूक लागली होती इकडे तिकडे फिरून फिरून। त्यानंतर मग चकली, ही जी साबुदाणा आणि बटाट्याची वगैरे चकली केली होती आईंनी मला दिली होती, ती फ्राय करून मी खाल्ली आणि खूप टेस्टी लागत होती, आम्ही दोघांनीही खाल्ली। आणि तुम्हाला माहिती आहे का, अमोलला बिलकुल साबुदाणा आवडत नाही,
त्यामुळे मग म्हटलं काय करू, तर मग साबुदाण्याची खिचडी केलीच मी, नो डाऊट माझ्यासाठी, कारण मला आवडते. हे बघा इथे त्यांनासुद्धा मी थोडी दिली आणि मलासुद्धा घेतली दहीसोबत, आणि त्यांनी दहीसोबत कशी तरी ती खाल्ली कारण उपवास होता दोघांना, आणि साबुदाण्याचे वडे केले. सो फायनली अमोलला जरा बरं वाटलं कारण त्यांना साबुदाणे वडे खूप आवडतात, आणि खूप आवडतात म्हणजे उपवासाच्या दृष्टिकोनाने आवडतात हा. आणि डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट केला. मग इकडे जर बघाल तर पालक भजी केली होती आणि इथे दाल खिचडी केली होती मी. तर मित्रांनो, अर्जंटमध्ये मूवी ठरलेली आहे, सो फायनली आम्ही जातो आहे मूवीला आणि रात्रीच्या टाईमला, आणि ते सुद्धा आयत्या वेळी म्हणतो ना आपण, आयत्या वेळी ते सगळं ठरतं. सो एनी वे जाऊ दे, सुभेदार बघायला चाललो आहे आणि भेटूयात पुढे. सी यू. सर्व अनाम मावळी वीरांच्या चरणी सादर आणि साभिमान समर्पण. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हॅलो एव्हरीबॉडी. 16 किंवा 17 सप्टेंबरला अनिल कपूर येणार आहे. फोटो तू फोटो काढ. चुकून व्हिडिओ चालू झाला. सॉरी सॉरी, व्हिडिओ तुझ्याकडे नंतर येते, पहिला फोटो काढून घेऊ दे. मराठ्यांच्या इतिहासात चंद्र सूर्यागत आढळ झाले. कल्पांतपतूर या वीर योद्ध्यांचं सुमिरन करावं, रडण्यासाठी नाही लढण्यासाठी. शिवाचे ते शोळा मी त्या भैरवाचे आम्ही निळकंठ विष पिओ नमोडी तो वैराचे मोठ्याची मोजो न चंडीचे ती व्यास मराठे दुर्गेचे ते हास्य मराठे इसे लाडवा साऊन कोरे फाडून प्रशान माम करतो पहिले हरी मुंड भस्म. दोन्ही गेले, फोटो पण काढला आणि व्हिडिओ पण गेला. चलो लेट्स गो. कुठे पळतीये? व्हिडिओ करायला घेतला. कुठे पळतीये? पळती नाही, घरी जायचंय. टाइम काय झालाय बाय द वे? 1 वाजे जाताच. येस मित्रांनो, जस्ट मूवी बघून आलोय आम्ही, आणि तुम्हाला मी सांगतेच की मूवी कसा होता. बट येस, मला जास्त काही बोलायचं नाहीये कारण आता जवळजवळ 1:30 आहे. नक्कीच मी तुम्हाला 2-3 गोष्टी सांगते. आणि सगळ्यात पहिला म्हणजे बसते थोडी सगळ्यात पहिला म्हणजे की सुभेदार हा मूवी बघायला आम्ही गेलो होतो. मूवी एकदम ऑसम होता आणि तो मूवी तुम्ही नक्की बघा, मी हे आवर्जून सांगेन. आणि सगळ्यात पहिला म्हणजे हा मूवी कोणी बघितला पाहिजे तर लहान मुलांना घेऊन जा, सगळ्यांनीच बघितला पाहिजे पण छोट्या मुलांना घेऊन जा कारण त्यांना इतिहास माहिती असणं हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कारण छोट्या मुलांना इतिहासच माहिती नसतो, त्यामध्ये आजकालच्या जनरेशनला इतिहास माहिती असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे नक्की घेऊन जा. मूवीमधून शिकण्यासारखं खूप काही होत. खरं म्हणजे या मूवीमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि सुभेदार तानाजी मालुसरे यांची जी मैत्री होती ती दाखवली. त्याचबरोबर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी दिलेलं वचन कशाप्रकारे पाळलं हे सुद्धा दाखवलेलं आहे. जिजाऊ सारख्या माता प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हव्या. सॉरी थोडं बोलताना इकडे तिकडे होत असेल तर, पण खरं सांगते आपली जी आई असते ना तिने खरंच जिजाऊ बनायला पाहिजे. कारण जिजाऊ सारखी आई जिकडे असेल ना तिथे नक्कीच त्या आईचा मुलगा किंवा मुलगी हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे बनू शकतात. महाराज नाही पण त्यांच्यासारखे बनू शकतात. आणि यासाठी नक्की प्रत्येक आईने जिजाऊ बनावं. तर अशा प्रकारे हा मूवी होता. त्याचबरोबर सांगण्यासारखं खूप आहे आपले महाराजांचं त्यांच्या मावळ्यांवर असलेलं प्रेम
आणि मावळे सुद्धा तसेच आहेत, शिवाजी महाराजांसारखेच आहेत, कारण त्यांच्याकडूनच ते घडलेले आहेत. सो अजून काही एक्स्ट्रा तर बोलत नाही मी. मला असं वाटतं की मी एवढ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या. आणि हा मूव्ही बघताना एक व्यक्ती, म्हणजे तुम्हा सर्वांना माहितीच आहे की जी लेडी असते, म्हणजे लेडीज जे लोक असतात, ती पटकन तिच्या डोळ्यात पाणी येतं, पटकन ती इमोशनल होऊन जाते, पटकन तिच्या भावना बाहेर येतात आणि त्या सर्वांना दिसतात. बट हा मूव्ही बघताना लिटरली माणसं रडतात, म्हणजे जेंट्स लोक होईलसुद्धा, त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. इवन पटापट पटापट ते टपटप टपटप पडत होतं आणि कॅमेरा पकडला, सो ते सुद्धा बोलतील तुम्हाला की नाही हो ते. सो यावरून समजून जा. आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी, एखाद्या पुरुषाच्या डोळ्यातलं पाणी एखाद्या स्त्रीला दिसतंय, त्यावरून ते समजतं की हा मूव्ही त्यांना किती आवडलाय आणि हा मूव्ही कसा असू शकतो, त्यावरूनच या गोष्टी समजतात. बस आता मला असं वाटत नाही की मी अजून जास्त काही बोलावं. आणि आता लागलेली आहे थोडीफार भूक. सो फर्स्ट टाईम असं झालंय की मी मिड नाईटला काहीतरी खाणार आहे. सो मी सोया चॉप वगैरे अवेलेबल आहे आमच्याकडे आणि केक वगैरे सुद्धा आहे. सो ते खाते आणि दाखवते तुम्हाला. आणि त्याचबरोबर व्हिडिओचं एंड सुद्धा करते मी फायनली. सो चलो भेटूयात आपण थोड्या वेळात व्हिडिओचं एंड करताना. सी यू. इकडे आम्ही खातोय सोया चाप, त्याचबरोबर अजून काय काय खातोय ते पण दाखवते. इकडे आहेत यम्मी यम्मी गुलाबजामून, टेस्टी टेस्टी गुलाबजामून. सो हे खाणार आहोत. आणि हे बघा सँडविचचं मी काय केलंय. इथे आहे चीज, चीज सँडविच. आणि अमूल जुगाड करतात तो पण तुम्हाला दाखवते. जुगाड शेट आहे अमोलने. ती चीजचं मी असं पॅक केलं होतं ना, सी असं पॅक केलं होतं आणि त्यांनी ते काढलं आणि ते सॉस लावलं. माय गॉड जुगाड अमोल. सोया चाप जे आणलं होतं त्याच्यातली कोबी नाही. वा हॅट्स ऑफ यू ड्यूड. म्हणून तर तुला बोललं ना जरा थांब. थांबवलं मला खाता खाता. मला काय ॲट सच भूक नाही आहे, पण हे असं काही जुगाड असेल ना तर मी नक्कीच एक बाईट खाणार आहे. एनिवे खाऊन घेतो, भेटूयात. दिस इज नॉट लावा केक बट काइंड ऑफ लावा केक. ते मध्ये मेल्ट होतं तसं आहे आणि हा कप केक आहे. याच्यामध्ये मध्ये डार्क चॉकलेट आहे आणि मेल्ट होतं आतमध्ये असं ओपन केल्यावर. वाव यम्मी. द डे कम्स टू अन एंड. फायनली डेचा एंड करते. खूप छान दिवस होता आजचा. एक समाधान मिळालं, कामंसुद्धा खूप सारी झाली. काही गोष्टी दाखवता येतात, काही गोष्टी नाही दाखवता येत, कारण गडबड काही गडबड असते. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी कॅमेरा आपले व्हिडिओ आपल्याला चालूसुद्धा करता येत नाही, काही रिस्ट्रिक्शन्स असतात काही ठिकाणी. सो एनिवे जाऊ दे, तो विषय नाही आहे. विषय हा आहे की मूव्ही बघणं हे सगळं अर्जंटमध्ये ठरलं. अचानकपणे असं अर्धा तासामध्ये प्लॅन झाला. मूव्ही बघायचा होता आम्हाला गेले 7-8 दिवसापासून, बट आम्ही आजच बघणार आहोत हे आम्हाला माहिती नव्हतं. आणि सडन प्लॅन झाला आणि आम्ही गेलो. पण गेलो ते खूप बरं वाटलं, कारण असं वाटतं की यार गेलो आणि त्याचा काहीतरी फायदा झाला. जे पेड केले होते आम्ही ते वसूल झाले असं झालं ते. सो एनिवे, आणि बघितलंच तुम्ही, खाऊसुद्धा बघितला आमचा जो आम्ही खाल्लेला होता. आणि मिडनाईटला मी खूप दिवसातून खाते आहे. या डायटमुळे मला असं मिडनाईटला खाता येत नाही आणि आता लवकरसुद्धा उठायचं आहे. सो लवकरसुद्धा झोपायचं आहे. सो भेटूया पण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इवन कमेंटसुद्धा करून सांगत जा काही गोष्टी मला, त्यामुळे मला काही गोष्टी समजतील. आणि शेअरसुद्धा करा भरभरून, सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आपला व्लॉग, इवन आपले सगळेच व्हिडिओज. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सी यू. बाय बाय. गुड नाईट. गुड नाईट अमोल. गुड नाईट.